ठीक आहे. ओके. हा, तर आपल्याला नेक्स्ट पॉइंट बघायचा आहे. हा, आयसोलेशन ऑफ प्युअर कल्चर. प्युअर कल्चरचं आयसोलेशन. सी व्हॉट इज मीन बाय कल्चर? What is mean by culture? Culture and culture media. We have seen both the terminologies. Okay. Culture काय आहे आणि कल्चर मीडिया काय आहे हे आपण बघितलं. कल्चर कशाला म्हणायचं? Whatever the microorganisms are present in that particular thing. Okay. In a pure form is known as a culture. त्याला आपण कल्चर म्हणतो. कल्चर मीडिया कशाला म्हणतो आपण? The media prepared for the propagation, for the multiplication of any type of microorganism is known as a culture media किंवा culture medium. कल्चर म्हणजे काय? मायक्रोऑर्गॅनिझमचा प्युअर फॉर्म. इट इज ऑल्सो नोन ॲज अ स्ट्रेन. त्यालाच आपण स्ट्रेन सुद्धा म्हणतो. लक्षात ठेवा. आता प्युअर कल्चर किंवा एक प्युअर, व्हॉट इज मीन बाय प्युअर कल्चर? मिक्स्ड कल्चर. Whatever the mixed population or different types of the bacteria are combinedly known as a mixed culture. एक 8-10 प्रकारचे बॅक्टेरिया एकत्र आले असतील तर त्याला आपण म्हणतो मिक्स्ड कल्चर, मिक्स्ड पॉप्युलेशन. प्युअर कल्चर कशाला म्हणायचं? दॅट कल्चर, दॅट स्ट्रेन, इन दॅट पर्टिक्युलर स्ट्रेन देअर विल बी प्रेझन्स ऑफ द ओनली वन टाईप ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम. एकाच टाईपचा मायक्रो ऑर्गॅनिझम तिथं प्रेझेंट असेल. फॉर एक्झाम्पल ई कोलाय कल्चर. तर ई कोलाय कल्चर हे प्युअर कल्चर झालं. ई कोलाय किंवा ग्रॅम पॉझिटिव्ह असणारे एक 8-10 बॅक्टेरियाचं एकत्र कल्चर असेल तर त्याला आपण काय म्हणतो? मिक्स्ड कल्चर म्हणतो. आता व्हॉट एव्हर दॅट प्युअर कल्चर इज दर, वी नीड दॅट प्युअर कल्चर. ओके. तर व्हाय देर इज अ नीड ऑफ द प्युअर कल्चर? तर सांगते तुम्हाला पुढे आहे. तर वी आर गोइंग टू स्टडी द आयसोलेशन ऑफ द प्युअर कल्चर. Why we are going for the isolation of the pure culture? There are the different types of the methods. We are going to study the different types of the methods for obtaining the pure cultures. Okay. प्युअर फॉर्म कशाला म्हणायचं? तिथं एकाच टाईपचा मायक्रोब प्रेझेंट असेल. इकोलाय असेल तर इकोलाय, बॅसिलस सबटॅलिस असेल तर बॅसिलस सबटॅलिस, साल्मोनेला टाईपी असेल तर साल्मोनेला टाईपी, शिगेला असेल तर शिगेला. एका म्हणजे एकाच टाईपचं कल्चर असतं, स्ट्रेन असतो, एकाच टाईपचे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात, त्याला आपण म्हणतो प्युअर कल्चर. आता व्हाय वी आर गोइंग फॉर द प्युअर कल्चर? सी हिअर, व्हाय वी आर गोइंग फॉर द आयसोलेशन ऑफ द प्युअर कल्चर? आपण काय आयसोलेशन करतो प्युअर कल्चरचं? का आयसोलेट करतो आपण बॅक्टेरियाला? तर सी, एकतर व्हॉटएव्हर द पॉप्युलेशन ऑफ बॅक्टेरियाज और मायक्रो ऑर्गॅनिझम इज देअर, दॅट इज नॉट प्रेझेंट इन द प्युअर फॉर्म. व्हाय? तर जेव्हा तुम्ही एखादा कल्चर तुम्ही प्रिझर्व करता लॅबोरेटरीमध्ये, टेस्ट ट्यूब मध्ये किंवा पेट्री डिश मध्ये, तर काय होतं? तर तिथल्या एन्व्हायरमेंटल कंडिशनला दुसरा एखादा एन्व्हायरमेंट मध्ये प्रेझेंट असणारा मायक्रोब येतो, तिथं अटॅच होतो, तिथं थांबतो आणि तिथले न्यूट्रियन्स युटिलाइज करून तो पण स्वतःला ग्रो करायला लागतो. हे एक रिझन आहे लॅबोरेटरीमध्ये प्युअर कल्चरचं आयसोलेशन करण्यामागं. म्हणजे तुम्हाला एका सिंगल मायक्रो ऑर्गॅनिझमचा स्टडी करायचा आहे तर त्यावेळी तुम्हाला सिंगल मायक्रो ऑर्गॅनिझम तिथं जरी तुम्ही प्रिझर्व केला असला तरी अवेलेबल होत नाही. का होत नाही? तर एन्व्हायरमेंट किंवा ऍटमॉस्फिअर जे म्हणतो आपण, एअर म्हणतो, तर एअर मध्ये नंबर ऑफ टाइप्स ऑफ द मायक्रोब्स प्रेझेंट आहेत आणि ते मायक्रोब्स हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी थ्रू दॅट पर्टिक्युलर विंड, थ्रू दॅट पर्टिक्युलर एअर कॅरी होतात. एखादा सरफेस असेल, वर्किंग टेबल असेल, तिथं डिफरंट टाईपचे मायक्रोब असतात. मग हे एन्व्हायरमेंट मधले मायक्रोब तुमच्या त्या टेस्ट्यूब मध्ये प्रिझर्व केलेल्या कल्चरवरती जाऊन बसतात आणि न्यूट्रियंट्स युटिलाइज करून त्यांची ग्रोथ स्टार्ट करतात. समजा तुम्हाला ई कोलाय पासून एखादा स्पेसिफिक स्टडी करायचा आहे किंवा बॅसिलस सबटॅलिस पासून तुम्हाला बेन्झाइल पेनिसिलिनचा अँटीबायोटिकचा ऍसे करायचा आहे, तर व्हॉट यू नीड ओनली दॅट बॅसिलस सबटॅलिस. तुम्हाला काय लागतं बेन्झाइल पेनिसिलिनच्या ऍक्टिव्हिटी किंवा इनहिबिशन चेक करण्यासाठी? तर तुम्हाला फक्त बॅसिलस सबटॅलिस लागतो. मग बॅसिलस सबटॅलिस जेव्हा आहे तो आपण लॅबमध्ये करतो प्रिझर्व ह्याच्यामध्ये, पण एन्व्हायरमेंट मध्ये तो डिफरंट मायक्रोब्स त्याच्यासोबत असतात. देअर मे बी द प्रेझन्स ऑफ द फंगाय, वेगळ्या वेगळ्या टाईपचे फंगाय पण तिथं कदाचित ग्रो होतात आणि सो दॅट आपण काय करतो? तर आयसोलेशनसाठी जातो. हे फर्स्ट रिझन आहे ह्याचा. म्हणजे मिक्स्ड ऑर्गॅनिझम असतात त्याला सेपरेट करायचं, आयसोलेट करायचं, स्पेसिफिक रोल स्टडी करायचा असतो त्याच्यासाठी, जे तुम्हाला बेन्झाइल पेनिसिलिनचं एक्झाम्पल सांगितलं आता. ओके. त्याच्यानंतर
प्रत्येक बॅक्टेरियाचा किंवा स्पेसिफिक बॅक्टेरियाचा जर तुम्हाला कॉलनी स्टडी करायचंय, व्हॉट इज मीन बाय द कॉलनी स्टडी? कॉलनी फॉर्मिंग युनिट हे मल्टिप्लिकेशनचं युनिट आहे बॅक्टेरियाचं. ओके, तुम्हाला आहे हे प्रॅक्टिकली इन डिटेल. व्हॉट इज मीन बाय CFU? तर कॉलनी फॉर्मिंग युनिट जे आहे किंवा कॉलनी फॉर्मेशन जे आहे, आता सी व्हेन वी सी दॅट पर्टिक्युलर dish or culture medium under microscope, we see the number of bacteria. ओके, जेव्हा आपण तो बॅक्टेरिया मायक्रोस्कोपच्या खाली एखादी पेट्री प्लेट असेल, डिरेक्टली आपण जरी ते घेतलं बघितलं तर तिथं नंबर ऑफ बॅक्टेरिया असतात. वी कांट काउंट दॅट बॅक्टेरिया. ओके, आपण त्याला एन्युमरेट करू शकत नाही, डिरेक्टली त्याला काउंट करू शकत नाही. तर काउंटिंग हे कशा पद्धतीनं केलं जातं? तर काउंटिंग हे जे इनडायरेक्ट काउंटिंग आहे ते CFUच्या फॉर्म मध्ये केलं जातं. कॉलनी फॉर्मिंग युनिट, किती कॉलनीज आहेत त्या कॉलनीज काउंट केल्या जातात. ओके, फॉर दॅट देअर इज अ वन इन्स्ट्रुमेंट प्रेझेंट इन टू द लॅबोरेटरी, कॉलनी काउंटर. कॉलनी काउंटर म्हणून एक इन्स्ट्रुमेंट आहे, त्याच्या थ्रू आपण ह्या कॉलनीज काउंट करतो. मग ते जे बॅक्टेरिया तिथं प्रेझेंट आहेत ते आपण 1 कॉलनी, 2 कॉलनी, 3 कॉलनी त्याला आपण मार्किंग करतो. आपल्या कसला पेन असतो तो, मार्कर. ओके, मार्करनं त्याला आपण एक्स अशी खूण करतो. त्या एक एक्स म्हणजे एक कॉलनी, असं प्रॅक्टिकल मध्ये तुम्ही ते शिकाल. एक एक्स त्याला मार्किंग केलं की ती एक कॉलनी झाली. तर हे जे कॉलनी स्टडीज ज्या आहेत बॅक्टेरियाच्या, म्हणजे एका बॅक्टेरियाचं समजा तुम्हाला स्टडी करायचंय बॅसिलस सबटालिसचा. बॅसिलस सबटालिस 12 आवर्स मध्ये किती ग्रोथ दाखवतो? समजा त्याचा ग्रोथ कर्व तुम्हाला स्टडी करायचा, तो किती वेळात डिक्लाइन फेजला येतो, तो किती वेळात लॉग फेजला जातो, हा स्टडी करायचा आहे. अलॉंग विथ तुम्हाला त्याचं मल्टिप्लिकेशन बघायचंय, कॉलनी फॉर्म किती फॉर्म करू शकतो ते बघायचंय. तर ह्या कॉलनी स्टडीमध्ये तुम्हाला प्युअर कल्चरची नीड असते. तिथं नंबर ऑफ टाइप्स ऑफ बॅक्टेरिया असतील तर तुम्ही सांगू शकत नाही ना बॅसिलस सबटालिसनं ऍक्च्युअली किती वेळात ग्रोथ दाखवली. Okay, so that you need the isolation of the culture and we can utilize that isolated pure culture. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट बायोकेमिकल कॅरेक्टर्स. समजा तुम्हाला बघायचंय की एखादा बॅक्टेरिया फर्मेंटेशन करतोय, तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये तो वेस्ट मटेरियलसाठी किंवा पोल्युशन कंट्रोलसाठी युटिलाइज करायचंय. तर त्या केसमध्ये तुम्ही 3-4 टाईपचे बॅक्टेरिया हे केले, त्याच्यामधून तुमचा स्पेसिफिक काहीतरी रिझल्ट येऊ शकतो. बट प्युअर फॉर्म युटिलाइज करून तुम्हाला इझिली कळेल की किती वेळामध्ये किती वेस्ट मटेरियल जे आहे ते नॉन टॉक्सिक मटेरियल मध्ये किंवा सिम्पल फॉर्म मध्ये कन्वर्ट होते. ओके, म्हणजे बायोकेमिकल कॅरेक्टर्स त्याच्या स्टडी करण्यासाठी किंवा फॉर एक्झाम्पल टेस्ट आहेत आपल्याला वेगळ्या वेगळ्या, सेकंड युनिटमध्ये अगदी सुरुवातीलाच आहे. तर त्याच्यामध्ये IMHIC टेस्ट असेल, कॅटालाइज टेस्ट असेल, युरियल्स टेस्ट असेल, लिटमस टेस्ट असेल, अशा वेगळ्या वेगळ्या टेस्ट आपल्याला बघायच्या. तर त्या बायोकेमिकल स्टडीसाठी तो पर्टिक्युलर मायक्रो ऑर्गॅनिझम कोणती टेस्ट पॉझिटिव्ह देतोय हे बघण्यासाठी आपल्याला प्युअर कल्चरची नीड असते, सिंगल टाईपचा बॅक्टेरिया. ओके, त्याच्यानंतर स्टेनिंग, ग्राम पॉझिटिव्ह आहे का, ग्राम निगेटिव्ह आहे का, त्याच्यानंतर सिंपल काय म्हणतात त्याची मॉर्फॉलॉजी काय आहे. जर मिक्स्ड पॉप्युलेशन असेल तर तुम्हाला वेगळी वेगळी मॉर्फॉलॉजी दिसेल. जर मिक्स्ड पॉप्युलेशन असेल तर तुम्हाला स्टेनिंग मध्ये ग्राम पॉझिटिव्ह पण दिसेल, ग्राम निगेटिव्ह पण दिसेल. हाऊ वी आर गोइंग टू कन्क्लूड द टाइप ऑफ बॅक्टेरिया. ओके, सो दॅट वी नीड द प्युअर कल्चर. त्याच्यासाठी आपल्याला प्युअर कल्चर. त्याच्यानंतर इम्युनॉलॉजिकल रिॲक्शन. इम्युनॉलॉजिकल रिॲक्शन कधी केल्या जातात, कधी कॅरी आउट केल्या जातात? व्हाईल द प्रोडक्शन ऑफ द व्हॅक्सिन्स. जेव्हा व्हॅक्सिनचं प्रोडक्शन करायचं असतं तेव्हा इम्युनॉलॉजिकल रिॲक्शन कॅरी केल्या जातात आणि तो बॅक्टेरिया तो व्हायरस त्या पर्टिक्युलर अॅनिमलला दिला जातो आणि त्या केसमध्ये इम्युनॉलॉजिकल रिॲक्शन स्टडी केल्या जातात. तर आपल्याला आहे व्हायरसच्या ह्याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये. तर इम्युनॉलॉजिकल रिॲक्शनसाठी सुद्धा प्युअर कल्चरची नीड असते. तुम्ही मिक्स्ड पॉप्युलेशन एखाद्या अॅनिमलला इंजेक्ट केलं, प्रत्येक मायक्रो ऑर्गॅनिझमचा इफेक्ट डिफरंट आहे. ओके, जर तुम्ही प्रत्येक 3-4 टाईपचे वेगळे वेगळे, समजा साल्मोनेला टायपी घेतला, शिगेला घेतला, इकोला घेतला, प्रत्येकाचा इफेक्ट वेगळा आहे. मिक्स्ड पॉप्युलेशन जर तुम्ही दिलं एखाद्या अॅनिमलला तर तुम्हाला इम्युनॉलॉजिकल रिस्पॉन्स जे आहे ते प्रॉपर मिळत नाही किंवा तुमचा स्पेसिफिक स्टडी त्याच्यावरती कॅरी आउट होत नाही. सो दॅट वी आर गोइंग फॉर द आयसोलेशन ऑफ द प्युअर कल्चर. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्युअर कल्चरचं आयसोलेशन करायचंय. तर हे रिझन आहेत व्हाय वी आर गोइंग टू आयसोलेट द प्युअर कल्चर.
येते लक्षात? आयसोलेशन म्हणजे काय समजलं का? एक सिंगल बॅक्टेरियाचा टाईप जो आहे तो सेपरेट करायचा मिक्स्ड पॉप्युलेशन. आवाज येतो? Yes, ma'am. समजतंय? Yes, ma'am. ओके. तर आता ह्या आयसोलेशनच्या मेथड्स आहेत आपल्याला सिलेबस मध्ये. ओके. तर सी मेथड्स फॉर ऑब्टेनिंग द प्युअर कल्चर्स. ओके. तर देर आर 5 मेन मेथड्स. वन इज अ स्टिक प्लेट, सेकंड इज पोर प्लेट, थर्ड इज स्प्रेड प्लेट, रोल ट्यूब आणि मायक्रो मॅनिप्युलेटर मेथड. ओके. आता स्टिक प्लेट मेथड मध्ये परत 2 टाईप आहेत, कंटिन्युअस मेथड आणि डिसकंटिन्युअस. ते मिक्स झाले बघा मेथड आणि डिस्क. ओके. आता बघा स्टिक प्लेट मेथड मध्ये कंटिन्युअस मेथड आणि डिसकंटिन्युअस मेथड. सेकंड काय आहे? पोर प्लेट मेथड. पोर प्लेट मध्ये लूप डायल्युशन आणि सिरियल डायल्युशन ह्या परत 2 मेथड आहेत. थर्ड आहे स्प्रेड प्लेट टेक्निक, रोल ट्यूब मेथड आणि मायक्रो मॅनिप्युलेटर मेथड. तर ह्याच्यामधली स्टिक प्लेट मेथड जी आहे ती आपण स्टडी करतोय. ओके. कशाच्या मेथड आहेत? प्युअर कल्चरच्या आयसोलेशनच्या मेथड आहेत की ज्या तुम्हाला प्रॅक्टिकलला ह्या करायच्या. ओके. आणि थेअरीला पण हे सगळं इन डिटेल आहे. तर स्ट्रिक प्लेट मेथड जी आहे ती कुणी डेव्हलप केली फर्स्ट टाइम? तर लुफर आणि गॅपकी सायंटिस्ट होते 2 जण. त्यांनी ही डायल्युशन किंवा आयसोलेशनची मेथड आहे किंवा स्ट्रिकिंग मेथड आहे ती मेथड डेव्हलप केली. आता स्ट्रिकिंग मेथड मध्ये काय केलं जातं? तर वी आर गोइंग टू युटिलाइज वन स्टराईल टूल. ओके. एक आपण स्टराईल टूल युटिलाइज करतो आणि त्या स्टराईल टूलच्या थ्रू किंवा इनॉक्युलेशन लूप आपण युटिलाइज करतो. ओके. तुम्हाला फर्स्ट प्रॅक्टिकल झालं असेल, तुम्हाला ह्या सगळ्या टर्म्स माहित झाल्या असतील. तर व्हॉट इज मीन बाय द इनॉक्युलेटिंग लूप? एनीवन? Where we are going to utilize inoculating loop? Good. Aishwarya Tonse. No, ma'am. पूजा बत्तूल. हा, ज्यांची नाव आठवतात त्यांचेच नाव मी विचारते. Aldar. What is inoculating loop? मॅम प्रॅक्टिकलच नाही झालं. ओके. मॅम, नो आयडिया. इनॉक्युलेटिंग लूप कशाला म्हणायचं तुम्हाला सांगतोय. सी हिअर. इथं हात दिसतोय एक हँड स्टिक प्लेट मेथड. त्याच्यामध्ये रेड कलरचं दिसतंय पेन असल्यासारखं. दॅट इज नथिंग बट द इनॉक्युलेटिंग लूप. एक सिंपल तुम्हाला सांगताय अल्युमिनियम किंवा कुठलाही मेटल असतो त्याच्यामध्ये, त्याचा एक स्ट्रेट आपला पेन सारखं हे असतं आणि पुढं त्याला एक वायर गुंडाळलेली असते. ओके. वायर ती अल्युमिनियमची तार, वायर म्हणजे अल्युमिनियमची तार असते. ओके. माझं काय असं इंजिनिअरिंग रिलेटेड नॉलेज फार नाहीये, पण ह्याला म्हणायचं इनॉक्युलेटिंग लूप. तर हे लूप आपल्याला प्रत्येक ठिकाणी युज करावं लागतं, प्रत्येक प्रॅक्टिकल मध्ये हे युज करावं लागतं. तर हे इनॉक्युलेटिंग लूप आपण स्ट्रिक प्लेट मेथड मध्ये युटिलाइज करतो. स्ट्रिक प्लेट मेथड मध्ये हे लूप युटिलाइज करून आपण स्ट्रिकिंगची प्रोसेस करतो. सी हिअर व्हॉट इज मीन बाय द स्ट्रिक प्लेट मेथड. सी we are going to isolate the pure culture. Okay. What method is followed for the stick plate method? See here. We are going to prepare the culture medium like the nutrient agar medium. Nutrient agar medium आपल्याला प्रिपेअर करावा लागतो. तो सॉलिडिफाय होऊ द्यायचा. आता हाऊ टू प्रिपेअर दॅट न्यूट्रिएंट agar medium? There is a specific procedure given by the standards given by the IP and that procedure you have to follow. ओके. तर त्याच्यामधले इन्ग्रेडियंट्स तर आपल्याला माहित आहेत, न्यूट्रिएंट आगार मध्ये कुठले इन्ग्रेडियंट्स आहेत. आता हाऊ टू प्रिपेअर दॅट यू आर गोइंग टू स्टडी इन टू द प्रॅक्टिकल. ओके. कधी काय टाकायचं, किती त्याला हिट करायचं, कधी ते ऑटोक्लेव्ह मध्ये ठेवायचं, कधी ऑटोक्लेव्ह मधून बाहेर काढायचं, हे सगळं तुम्हाला इन डिटेल प्रॅक्टिकल मध्ये आहे, थेअरी मध्ये नाही. सिम्पली हिअर वी आर गोइंग टू प्रिपेअर न्यूट्रिएंट आगार मीडियम आणि त्या न्यूट्रिएंट आगार मीडियमच्या डिश ज्या आहेत किंवा पेट्री प्लेट म्हणतो आपण त्याला, ते प्रिपेअर करून ठेवतो. आता ते क्रीमिश प्लेट जी आहे ज्याच्यामध्ये स्ट्रिकिंग केलंय. स्टिकिंग करणं म्हणजे काय? जस्ट
ते जे लूप आहे इनॉक्युलेटिंग लूप, ते लूप फक्त झिगझॅग मोशन मध्ये फिरवायचं आपल्याला. कसं झिगझॅग मोशन मध्ये ते लूप फक्त आपल्याला फिरवायचे. ओके, दॅट इज नथिंग बट द स्टिकिंग. त्यालाच आपण स्टिकिंग म्हणतो. तुम्ही वाटलं तर फिरून बघा, तुम्ही बोट असं तुमचं फिरून बघितलं तर तुम्हाला कळेल व्हॉट इज मीन बाय झिगझॅग मोशन, व्हॉट इज मीन बाय स्टिकिंग. स्टिकिंग आणि झिगझॅग मोशन सेम आहे. ओके, तर ते लूप घेतलं तुम्ही आणि एक छोटी पेट्री डिश आहे फर्स्ट ह्याच्यामध्ये दिसते तुम्हाला. तर त्या फर्स्ट डिश मधून त्याच्यामध्ये कल्चर प्रेझेंट आहे. ओके, there may be the pure culture, there may be the mixed population. सिंगल मायक्रो ऑर्गॅनिझम असू शकतो, मिक्स्ड पॉप्युलेशन असू शकतो. पण कुठला पण स्टडी करायच्या अगोदर आपण आयसोलेशन हे करून घेतो. वी आर नॉट गोइंग टू टेक द रिस्क. ओके, तर आयसोलेशन आपल्याला प्रत्येक वेळी करावं लागतं आणि त्या आयसोलेशन मध्ये पहिली मेथड आहे स्टिक प्लेट मेथड. मग ते प्युअर कल्चर असेल किंवा मिक्स्ड पॉप्युलेशन असेल ते आपण घेतल्यानंतर आपण काय करतो स्टिक प्लेट मेथड मध्ये, तर ते इनॉक्युलेटिंग लूप घ्यायचं. हाऊ वी आर गोइंग टू टेक दॅट पर्टिक्युलर कल्चर? सी, फर्स्ट वी आर गोइंग टू हीट दॅट पर्टिक्युलर इनॉक्युलेटिंग लूप. सुरुवातीला आपल्याला ते इनॉक्युलेटिंग लूप जे आहे ते बर्नर वरती हीट करावं लागतं. व्हाय? फॉर द स्टरलायझेशन पर्पज. इनॉक्युलेटिंग लूप वरती पण एखादं पॉप्युलेशन असू शकतं, एखाद्या टाईपचा कल्चर त्याच्यावरती प्रेझेंट असू शकतो. सो दॅट वी आर गोइंग टू हीट दॅट पर्टिक्युलर लूप. ते लूप आपल्याला हीट करावं लागतं. हीट केल्यानंतर डिरेक्टली आपण कल्चरच्या ह्याच्यामध्ये ड्रॉप करत नाही किंवा त्याच्यामध्ये बुडवत नाही. व्हाय? तर अगेन ड्यू टू दॅट पर्टिक्युलर हीट देअर मे बी द किलिंग ऑफ द स्पेसिफिक मायक्रो ऑर्गॅनिझम. तिथल्या स्पेसिफिक मायक्रो ऑर्गॅनिझमचं तिथं किलिंग होऊ शकतं ड्यू ऍट द स्पेसिफिक टेम्परेचर. येते का लक्षात? सो दॅट काय करतो आपण, हीट करतो. त्याला हीट केल्यानंतर थोडा वेळ थांबतो, थोड्या वेळ म्हणजे 1-2 मिनिट पण नाही, अगदी 30 सेकंड आपण वेट करतो. मग ते वार्म कंडिशनला येतं. वार्म कंडिशनला आलं की आपण ते त्या पेट्री प्लेट मध्ये डीप करतो, बुडवतो आणि ती जी समोर त्याला वायर आहे किंवा ते जे लूप आहे त्या लूप मध्ये आपण ते पॉप्युलेशन कलेक्ट करतो. ओके, इथं आपल्याला माहित नाहीये वेदर इट इज प्युअर वन ऑर वेदर इट इज अ मिक्स्ड वन. तर ते पॉप्युलेशन आपण घेतो आणि ही आपली सेकंड जी आहे दॅट वन इज अ पेट्री प्लेट न्यूट्रिएंट विच कन्सिस्ट ऑफ द न्यूट्रिएंट आगार मीडियम. त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट आगार मीडियम आहे. ओके, आगार मीडियम आहे म्हणजे कसं आहे, इट इज अ सॉलिड वन, सॉलिड झालेली प्लेट असणार इथे. त्याच्यामध्ये काय करतो आपण, स्टिकिंग करून घेतो. व्हॉट इज मीन बाय स्टिकिंग? तर ते लूप त्याच्यामध्ये बुडवायचं आणि त्याच्या थ्रू आपण झिगझॅग लाईन्स ड्रॉ करायच्या. ओके, आता स्ट्रिक प्लेट मेथड मध्ये काय करतो बघा. पहिली मेथड एकदा व्यवस्थित समजली की पुढच्या मेथड खूप इझी आहे. आता स्ट्रिक प्लेट मध्ये आपण स्पेसिफिकली काय करतो, आपण ती झिगझॅग मोशन त्या 90% पोर्शन मध्ये किंवा सॉरी नॉट 90%, 90 अँगल म्हणूयात आपण, किंवा 25% मध्ये आपण ते ड्रॉ करून घेतो झिगझॅग मोशनने. जिथं त्याचा लास्ट पॉइंट आलेला आहे, ओके, जिथं पण त्याचा लास्ट पॉइंट आलेला आहे त्या लास्ट पॉइंटला आपण काय करतो, तिथून इनॉक्युलेटिंग लूप आपण परत घेतो, परत त्याला हिट करतो, परत वार्म होऊ देतो आणि wherever that last point was there, we are going to deep that loop into last point. काय केलं, पहिलं घेतलं डिरेक्टली बुडवून घेतलं. बुडवल्यानंतर बुडवून घेतलं म्हणजे पॉप्युलेशन कलेक्ट केलं आपण लूप वरून घेऊन प्लेटमध्ये स्टिकिंग केलं. स्टिकिंग केल्यावर कुठेतरी आपण थांबणार आहोत कारण 25% एरियामध्येच आपल्याला स्टिकिंग करायचंय. हे प्रॅक्टिकल तुम्ही करताना किंवा बघताना तुम्हाला हे छान वाटेल किंवा अजून इझिली समजेल. आय एम ट्राइंग टू काय म्हणायचं, आय एम ट्राइंग टू ॲट अ हायेस्ट लेवल की तुम्हाला समजलं पाहिजे, पण हे प्रॅक्टिकली जेव्हा तुम्ही कराल तर अजून छान समजेल. आता जो शेवटचा पॉइंट तिथं आलेला होता तिथून आपण लूप उचलून घेतलं, परत हिट केलं म्हणजे काय, त्याच्यावरती असलेलं पॉप्युलेशन किल झालं. आता इथं आयसोलेशन होतंय, बॅक्टेरिया कमी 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 होत जात आहेत. जेवढं लूप मध्ये घेतलं तेवढं शेवटच्या पॉइंट पर्यंत आलं असेल का? येस ऑर नो? नो मॅम. का तर ते स्ट्रिकिंग करताना ते त्या ठिकाणी थोडं राहिलं असणार आहे पॉप्युलेशन.
त्याच्यामुळे तेवढं नसणार आहे. मग ऍट द एंड ते पॉप्युलेशन कमी झालेलं असणार आहे. परत आपण लूप हिट करून घेतो किंवा लूप स्टरलाइज करून घेतो. स्टरलाइज करून घेतल्यानंतर जो लास्ट पॉइंट होता त्याच्यामध्ये आपण डीप करतो. ओके, आणि परत नेक्स्ट 25% जो एरिया आहे पेट्री प्लेट मधला, त्या पेट्री प्लेट मध्ये परत आपण स्टिकिंग करतो. कसं करायचं स्टिकिंग? परत सेम झिगझॅग मोशन. हे बोर्डवर वगैरे छान दाखवता येतं. परत सेम करायचं झिगझॅग मोशन. ते झाल्यानंतर परत इनोक्युलेटिंग लूप घ्यायचं. देन वी आर गोइंग टू स्टरलाइज दॅट. देन अगेन वी आर गोइंग टू टेक द लास्ट पॉइंट ऑफ दॅट सेकंड झोन. ओके, जो दुसरा झिगझॅग पोर्शन आपण आयसोलेशनचा केला, त्याच्या लास्ट पॉइंट पासून परत स्टरलायझेशन करून आपण काय करणार आहोत, तर तिथून ते पॉप्युलेशन परत कलेक्ट करणार आहोत. त्याच्यानंतर आपण थर्ड झिगझॅग मोशन किंवा थर्ड स्टिकिंग म्हणूया. आपली मेथड स्टिकिंग आहे तर स्टिकिंग म्हणूया. थर्ड स्टिकिंग आपण त्याच्यानंतर करणार. सेम करायचं, इनोक्युलेटिंग लूप हिट करायचं. जो सेकंडचा लास्ट पॉइंट होता तिथून पॉप्युलेशन कलेक्ट करायचं. म्हणजे काय? नुसतं इनोक्युलेटिंग लूप डीप करायचं. इतकी गर्दी होते तुम्हाला सांगते, इतकं पॉप्युलेशन दिसतं कॉलनी काउंटर मध्ये की वाटतं की आपण किती थोडं डीप केलं होतं तरी पण एवढं दिसतंय. ओके, त्याच्यानंतर थर्ड ड्रॉ करून घ्यायचा. सेम थर्ड झाल्यानंतर तुम्हाला फोर्थ ड्रॉ करायचा. सेम प्रोसेस तुम्ही फॉलो करणार. स्टरलायझेशन करणार, लास्ट पॉइंटला डीप करणार, तुमचा फोर्थ पोर्शन ड्रॉ करून घेणार. ओके, दिस इज नोन ॲज अ स्ट्रिक प्लेट मेथड. ह्याला म्हणतो आपण आयसोलेशनची स्ट्रिक प्लेट मेथड. व्हाय स्ट्रिक प्लेट? तर वी आर गोइंग टू फॉर्म स्ट्रिकिंग इन द प्लेट्स. ओके, न्यूट्रिएंट आगारच्या प्लेटमध्ये आपण स्ट्रिकिंग करतोय. सो दॅट दिस मेथड इज नोन ॲज अ स्ट्रिक प्लेट मेथड. ह्यालाच आपण स्ट्रिक प्लेट मेथड म्हणतो. आलं लक्षात? खूप सिंपल आहे. येते का लक्षात? त्या पीपीटीच्या पीपीटीज मध्ये तेच आहे लिहिलेलं. डोंट बी कन्फ्युज. ओके, तिथलं काय वाचून दाखवण्याची गरज नाहीये. हीच मेथड, अशीच मेथड आहे. यू कॅन चेक द पीपीटी, किंवा तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही हे फॉलो करू शकता. ओके, हा, ह्या प्रोसेसला काय म्हणतात तिथं दिलंय बघा, पिकिंग कॉलनीज म्हणतात. आपण जे पिक करतोय, आयसोलेट करतोय कॉलनीज, इट इज नोन लास्ट पॉइंट वरती, त्याला काय, त्या प्रोसेसला काय म्हणतो आपण? पिकिंग कॉलनीज म्हणतो. पिकअप करतोय ना आपण तिथून कॉलनीज, त्या कमी कमी होत जात आहेत आणि आपण त्याला पिकअप करतोय. ओके, हा, आता ही जी मेथड होती आत्ताची, ह्याला आपण स्ट्रिक प्लेट मेथड म्हणतो. स्ट्रिकिंग फॉलो केलं. आता स्ट्रिक प्लेट मेथड मध्ये देर आर टू मेथड्स. वन इज अ कंटिन्युअस वन अँड सेकंड इज अ डिसकंटिन्युअस वन. ओके, कंटिन्युअस मेथड आहे आणि डिसकंटिन्युअस मेथड आहे. तर तुम्हाला सांगते कंटिन्युअस स्ट्रिकिंग मध्ये काय केलं जातं, परत सेम मेथड फॉलो केली जाते. बट हाऊ दॅट मेथड इज नोन एज अ स्ट्रिक कंटिन्युअस स्ट्रिकिंग. तर ह्याच्यामध्ये काय केलं जातं, तुमचा जो इनोक्युलम आहे किंवा इनोक्युलेटिंग लूप मधून लिंक आली का, एकच मिनिट. ओके, बघ झाली असेल. हा, कंटिन्युअस स्टिकिंग मध्ये आणि डिसकंटिन्युअस स्टिकिंग मधला डिफरन्स काय आहे सांगते तुम्हाला. कंटिन्युअस स्टिकिंग मध्ये आपण काय करतो, जे इनोक्युलम आहे, व्हॉट इज मीन बाय इनोक्युलम, जे इनोक्युलेटिंग लूपने आपण कल्चर कलेक्ट करत असतो, त्याच्या त्या वायर्स आहेत गोल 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 गोल, त्याच्यामध्ये जेवढं पण आपण कल्चर घेतो त्याला कल्चर ड्रॉप पण म्हणतो आपण, और इट इज ऑल्सो नोन ॲज अ इनोक्युलम, त्यालाच आपण इनोक्युलम पण म्हणतो. मग हे इनोक्युलम आपण इनोक्युलेटिंग लूपच्या थ्रू घेतो आणि पेट्री डिश मध्ये पेरीफेरीला ठेवतो. पेरीफेरीला कुठं ठेवलंय, इथं दिसतंय बघा तुम्हाला. ओके, इथलं लूप जे आहे ते स्पून लाईक दाखवलंय, पण असं लूप नसतं. ओके, तर तिथं पेरीफेरीला ते तुम्ही तिथं ठेवतो आणि त्याच्यामधून आपण इथं स्ट्रिकिंग स्टार्ट करतो. तर पहिल्या ह्याच्यामध्ये दाखवलंय जस्ट पेट्री डिश आहे, त्याच्यामध्ये
तुमचा कल्चर मीडिया असणार आहे आणि इनोक्युलम जो आहे तो पेरिफेरीला तुम्ही अगदी वरच्या बाजूला ठेवला किंवा तिथं ड्रॉप आउट केला. त्याच्यानंतर काय करता तुम्ही तर स्ट्रिकिंग स्टार्ट करता राईट अँगलला. ओके, ह्याच्यामध्ये काय करायचं तर राईट अँगलला आपण स्ट्रिकिंग स्टार्ट करायचं. राईट अँगलला आपण बेसिकली हाफ पोर्शन मध्ये स्टिकिंग करतो. ओके, ही झाली सेकंड स्टेज. आणि थर्ड स्टेजला काय करायचं किंवा थर्ड ह्याला काय करायचं, वी आर गोइंग टू टर्न द प्लेट. सी हिअर काय केलं, लूप घेतलं, लूपने लूपफुल कल्चर किंवा इनोक्युलम पेरिफेरीला जस्ट ड्रॉप आउट केला. त्याच्यानंतर काय केलं तर झिगझॅग मोशन मध्ये आपण स्ट्रिकिंग केलं. ओके, झालं, संपलं. ते झाल्यानंतर काय करायचं, जी पेट्री प्लेट आहे ती कम्प्लीट फिरवून घ्यायची. कम्प्लीट फिरवून घ्यायची म्हणजे काय, जो पेरिफेरीचा वरचा पोर्शन होता तो पोर्शन कुठं आला पाहिजे तर तो पोर्शन इकडं एकतर 270 डिग्रीला गेला पाहिजे किंवा इकडं तुमच्या 90 डिग्रीला आला पाहिजे. अशी पेट्री प्लेट तुमची फिरवून घ्यायची. आणि ती फिरवल्यानंतर परत काय करायचं तर परत बरोबर त्याच्या अपोजिट डायरेक्शनला स्टिकिंग करायचं. ओके, म्हणजे काय झालं तर आपण पहिल्यांदा जे स्टिकिंग केलं होतं त्याचं आणि नंतर केलेल्या स्टिकिंगचं ओव्हरलॅपिंग अवॉइड होतं. ओके, कुठं करतोय आपण हे, राईट अँगलला करतोय. फक्त एका बाजूला राईट अँगलला करून घेतलं, पेट्री प्लेट फिरवली, त्याच्या परत राईट अँगलला केलं. ओके, न फिरवता तुम्ही लेफ्ट अँगलला करू शकता, पण आपल्याला तेवढे स्किल डेव्हलप होत नाही. तुम्हाला सिंगल प्रॅक्टिकल आहे ह्याचं, तेवढा वेळ पण नसतो सेमिस्टर मध्ये. पण जे एक्सपर्ट लोक असतात किंवा स्किल्ड पर्सन असतात ते लोक दोन्ही बाजूनी करतात. काही क्लासमध्ये असतात बघा मुलं असे की दोन्ही हँड पण खूप असं सुपेरियरली यूज करू शकतात. ते लोक करतात हे आणि त्यांचं दिसतं पण खूप छान. मग आपल्याला होत नाही ना, वी कॅन यूज ओनली राईट और ओनली लेफ्ट, तर त्या केसमध्ये 180 ला ते डिश फिरवायची आणि परत त्याच्या राईट अँगलला करून घ्यायचं. सिम्पल मेथड आहे, ह्याला म्हणायचं कंटिन्युअस स्टिकिंग मेथड. व्हाय कंटिन्युअस स्टिकिंग मेथड, तर कंटिन्युअसली आपण त्याला स्टिक आउट केलं, कुठंही लूपला हिट केलं नाही, कुठंही थांबलो नाही, काही केलं नाही. ओके, दिस इज नोन एज अ कंटिन्युअस स्ट्रिक प्लेट मेथड. डिसकंटिन्युअस स्टिक प्लेट मेथड कशाला म्हणायचं, व्हॉटेवर द मेथड आय हॅव टोल्ड यू इन द स्ट्रिक प्लेट मेथड दॅट इज नोन एज अ डिसकंटिन्युअस. बघा इथं तुम्हाला खूप छान दिसेल जे मी मगाशी सांगितलं. पहिल्या ह्याच्यात काय केलं, आता ते डोळ्यासमोर आणा, लूप घेतलं, सुरुवातीला स्टरलाइज केलं, ह्याच्यामध्ये बुडवलं, इनोक्युलम घेतलं, इनोक्युलमनं पहिली झिगझॅग मोशन काढली 25% एरियामध्ये, परत फ्लेम दाखवली आहे तिथं. ओके, ते लूप हिट केलं आणि जो लास्ट पॉइंट होता बघा त्याला तिथं ॲरो दाखवलाय. ओके, हिट करायचं लूप आणि हिट केल्यानंतर जिथं ॲरो दाखवलाय तो लास्ट पॉइंट होता त्या झिगझॅग मोशनचा, तिथं डीप करायचं आणि परत हे रेड कलर तुम्हाला सेकंड पेट्री डिश मध्ये दिसतंय ते ड्रॉ केलं झिगझॅग मोशन मध्ये परत. ओके, परत लूप हिट केलं, परत तिथं ॲरो होता लास्टचा दिसतोय, त्याच्यामध्ये डीप करायचं, परत तुमचं ब्ल्यू कलर मध्ये थर्ड पोर्शन इथं दिसतोय, परत त्याचं झिगझॅग मुवमेंट करायची. सेम परत लूप हिट केलं, परत त्याच्या लास्ट पॉइंट मध्ये डीप केलं, परत तुमचा फोर्थ पोर्शन ड्रॉ केला. ओके, आणि जेव्हा आपण कॉलनीज बघतो किंवा बॅक्टेरिया बघतो, मायक्रो ऑर्गॅनिझम बघतो, तेव्हा त्या 24 to 72 आवर्स ठेवल्यानंतर पेट्री डिश कशी दिसते फायनल हे इथं दाखवलंय. लास्ट appearance of colonies after incubation. What is mean by incubation? We are going to keep that petri plate for the 24 to 72 hours into the incubator for the 37 degrees Celsius at temperature 37 degrees Celsius. म्हणजे 37 डिग्री सेल्सिअसला आपण ही पेट्री प्लेट ठेवून टाकायची इन्क्युबेटर मध्ये. कदाचित एखादा बॅक्टेरिया त्याची ग्रोथ कशी आहे, समजा तो 6 तासामध्ये स्टार्ट करतोय अडॅप्टेशन होऊन, काय केलं बॅक्टेरियाने इथं, त्याची ग्रोथ स्टार्ट केली बाय युटिलायझिंग द बाय युटिलायझिंग द न्यूट्रियंट्स. न्यूट्रियंट्स कुठे आहेत, तुमच्या पेट्री प्लेट मध्ये जिथं तुम्ही अगर मीडियम घेतला होता. तर ह्या कॉलनीज अशा दिसतात. आता बघा पहिला पोर्शन ब्लॅक पोर्शन जो आहे तिथं नंबर ऑफ कॉलनीज आहेत, किती कॉलनीज दिसतात. रेड पोर्शन आहे त्याच्यामध्ये
मध्ये थोड्याशा कॉली कमी झाल्या, म्हणजे आयसोलेशन झालं, पॉप्युलेशन तिथं कमी झालं. ब्ल्यू मध्ये अजून कमी दिसत आहेत, आणि जो लास्टचा ग्रीन आहे तिथं तुम्हाला टोटली आयसोलेटेड कॉलनी दिसत आहेत. अगदी तुम्हाला सिंगल बॅक्टेरियल सेल दिसेल किंवा अगदी एक दोन बॅक्टेरियल सेल जवळजवळ आहेत असं तुम्हाला ऑब्झर्व होईल. दिस इज मीन बाय द आयसोलेशन ऑफ द बॅक्टेरिया. आता इथून तुम्ही इझिली पिक करू शकता तुम्हाला किती पॉप्युलेशन पाहिजे, किंवा तुम्हाला पर्टिक्युलर बॅक्टेरिया तिथं कुठला आला आहे तिथला तुम्ही एकच ग्रुप घेऊ शकता आणि त्याचा स्टडी करू शकता, त्याचं स्टेनिंग करू शकता. अजून तुम्हाला काय करायचंय त्याच्यापासून जे तुमचे पर्पज आहेत ते तुम्ही इथं करू शकता. आलं लक्षात? एक मेथड लक्षात आली की पुढच्या मेथड अशाच आहेत, खूप इझी आहेत. येते का लक्षात? व्हॉट इज मीन बाय द स्ट्रिकिंग प्लेट मेथड? तुम्हाला स्ट्रिक प्लेट आहे, ऍक्च्युअल करायला मध्ये 4 प्लेट आहे, सगळं स्ट्रिकिंग मेथड आहे. तुम्हाला फक्त मायक्रो मॅन्युप्युलेटर मेथड नाहीये का, तर आपल्याकडे मायक्रो मॅन्युप्युलेटर नाहीये, तो बायोटेक्नॉलॉजी लॅब मध्येच असतो, आपल्याकडे काही विषयच येत नाही. रिक्वायरमेंट मध्ये पण ते नाहीये आपल्या. येते का लक्षात? काहीच समजलं नाही वाटतं. येस मॅम. खूप इझी आहे, काही ह्याच्यात चॅलेंजिंग नाहीये. करू का मग दुसरी मेथड स्टार्ट, 4 प्लेट मेथड? बघा, स्ट्रिक प्लेट मध्ये काय शिकलो आपण? स्ट्रिकिंग, कंटिन्युअस स्ट्रिकिंग आणि डिसकंटिन्युअस. हे आहे कंटिन्युअस. काय करायचं? राईट अँगलला झिगझॅग मोशन करायची. पेट्री प्लेट 270 ला एकतर रोटेट करायची, किंवा वी कॅन ड्राय थ्रू द सेकंड हँड, ओके, लेफ्ट हँड. तर दोन्हीना पण राईट अँगलला करायचं. राईट अँगलला केलं की काय होतं, तर रिपीट होत नाही प्रोसेस आणि कंटिन्युअस प्रोसेस होते. ओके, पॉप्युलेशन पण मिक्स होत नाही. तर ही तुमची कंटिन्युअस. आणि डिसकंटिन्युअस काय, तर प्रत्येक वेळी तुमचा इनोक्युलेटिंग लूप जो आहे तो हिट करायचा. ही झाली डिसकंटिन्युअस स्टिकिंग मेथड. स्टिक प्लेट मधल्या ह्या 2 मेथड आहेत. समजलं का? हा, रचना दळवी 48. समजलं का मॅडम? येस. येस मॅम. ऋतुजा सरदार, स्मिता पाकवे, आकाश भिसे. ऍबसेंटी लावणारे येस मॅम, नो मॅम नाही म्हणलं तर. येस मॅम. हा, नो असेल तरी नो सांगा, पण बोला ना. तुम्ही प्रेझेंट आहे का नाही कसं समजायचं आम्ही? केदार महिंगडे, आकांक्षा काय, रोल नंबर 11. येस मॅम. गायत्री भादुले. समजलं का? आय होप की समजलं असेल. समजलं नसेल तरी तुम्ही सांगू शकता. प्रतीक पवार, येस मॅम. जे बोलत आहे त्यांची ऍबसेंटी लावू शकते मी. ओके, तुम्हाला येस मॅम, नो मॅम म्हणायला काहीच विषय नाहीये. ओके, स्टॉप द शेअरिंग. हा, ठीक आहे. तर नेक्स्ट मेथड, आज ऍक्च्युली लेट झाला लेक्चर स्टार्ट करायला. ठीक आहे, नेक्स्ट मेथड आपण नेक्स्ट लेक्चरला किंवा आफ्टरनून सेशनला बघूया. ओके, सरांनी लिंक टाकली आहे ना, म्हणजे शेख सरांनी. येस मॅम. स्टॉप करायचं रेकॉर्डिंग. वेट.
मॅम रोल नंबर 13 ला ऍड करा. नाहीये मॅडम वेटिंग रूम मध्ये, कोणीच नाहीये वेटिंग रूम. 30. ओके ठीक आहे. Hello, sir.
हा येस बोला ना मॅडम. रोल नंबर 30 ला ऍड करायचं होतं. 30 ला ऍड करायचं. अच्छा 2 सेकंड. Okay, is it I'm audible now? Yes sir. Yes, sir. Okay. So today we are going to see further reaction of phenol. Okay, so we will start with it. Okay, so we have to see the reactions of phenol. In the last session already we had seen certain reaction like sulfonation reaction, nitration reaction, bromination reaction, and also we have seen the whatever the possible product that can be formed by reacting with the phenol. Okay, so today we are going to see some further reaction. We will start with the next reaction, that is of hydrogenation reaction. Okay, this is nothing but the hydrogenation reaction. So simply in the hydrogenation reaction, what we have to do is we have to reduce the phenol. Okay, so we knew very well about the definition of phenol. आपल्याला already the definition of reduction reaction. आपल्याला already reduction reaction ची definition माहिती आहे. अशी reaction, those reaction which include addition of hydrogen, that is called as reduction reaction. And in case of phenol, we have to reduce the phenol completely. So for complete reduction of phenol, we will require certain conditions, certain reagents, and hydrogen gas. Okay, so firstly we have to take phenol. This is nothing but our phenol. It will react with the hydrogen gas. Okay, so this hydrogen gas has the 6 hydrogen, and whenever it will react with the phenol, it will react in presence of nickel and temperature 433 Kelvin. It will give us a product what is this product? This is nothing but our cyclohexanol. Why it is called as cyclohexanol? Because we knew that whenever we look at the structure, this is the structure of benzene. हे आपल्या बेन्झीनचं स्ट्रक्चर आहे ना, आणि ह्या बेन्झीनचं स्ट्रक्चर ज्यावेळेस मी असं ड्रॉ करीन किंवा असं ड्रॉ करीन, त्यास आपल्याला माहिती आहे की याचं मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे C6H6. म्हणजे प्रत्येक कार्बन ॲटमला एक हायड्रोजन. हिअर इज हायड्रोजन, here is hydrogen, here is hydrogen, here is hydrogen, here is hydrogen, here is hydrogen. And we already seen the reduction of this, complete reduction of benzene, but it would have the result, it will forms the cyclohexane. हा काय तयार करतो? सायक्लोहेक्झेन स्ट्रक्चर तयार करतो. आणि ह्या सायक्लोहेक्झेन मध्ये होतं काय? ऑलरेडी 6 हायड्रोजन आहेत आपले. 1 2 3 4 5 आणि हा 6वा हायड्रोजन. We have already 6 hydrogen, and when this reaction happen, there is an addition of further 6 hydrogen over the structure. Whenever these further 6 hydrogen will be added, here is 1 2 3 4 5 and 6. Further 6 hydrogen will be added, and when these 6 hydrogen would be added, it will convert it into cyclohexane. हे कशात कन्वर्ट होतं? सायक्लोहेक्झेन मध्ये कन्वर्ट होतं. आणि हे सायक्लोहेक्झेन ज्यावेळेस फॉर्म होईल त्यावेळेस ते कम्प्लीट रिडक्शन होईल बेन्झीन रिंगचं, आणि त्याची जी काय बेसिक प्रॉपर्टी होती आता चेंज होईल. ते सेम थिंग आपण बघतोय फिनॉलच्या बाबतीत. इथं फिनॉल आहे, फिनॉल रिॲक्ट करतो हायड्रोजन बरोबर,
आणि सायक्लोहेक्झॅनॉल जे आहे ते सायक्लोहेक्झॅनॉल फॉर्म करतं. आता बऱ्याच जणांना एक बेसिक कन्फ्युजन होतं की सर आहो 6 हायड्रोजन घेतलेत, वी हॅव टेकन 6 हायड्रोजन. And when we see, look at the structure, whatever the cyclohexanol structure is there, na, when we look at the cyclohexanol structure, we can see only 5 hydrogen. Sir, where is the 6th hydrogen? Here is, suppose you can say that here is hydrogen, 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 here is already OH. So, sir, whatever the 6th hydrogen is there, that would be attached at this position. At this position, and at this position, where is the 6th hydrogen? बायानो 6वा हायड्रोजन इथं असतो. ठीक आहे, म्हणजे ह्याला थोडस मी इलॅबोरेट करेन तर हे कसं असेल, थोडस तुम्हाला समजण्यासाठी लिहितोय. हे पहा, हे फिनॉल कसं आहे, हा OH कुठूनही काढा चालेल, हायड्रोजन हायड्रोजन हायड्रोजन, here is hydrogen, here is hydrogen. ठीक आहे, आता इथं मला हायड्रोजन काढता येईना, मी साइडला काढतो. ओके, हिअर इज हायड्रोजन. आता आपण 6 हायड्रोजन ऍड करतोय, 3H2. ओके, ऍड करतोय, त्यावेळेस काय होतं, तर हे पहा, हे बेन्झीन स्ट्रक्चर आहे. आता हे OH आहे ना, OH असला म्हणून काय झालं, इथे हायड्रोजन ऍड होऊ शकतो की. सपोज इथे एक हायड्रोजन ऍड झाला, इथं ऑलरेडी एक होता, अजून एक हायड्रोजन ऍड झाला. सेम इथे एक हायड्रोजन, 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 this one hydrogen. So in this way, what we have seen, whatever the double bonded structure is there, that will get removed, and we will have the cyclohexanol. Is it clear to all of you? Yes, sir. Clear cut ideally? Which problem? Shall I rub this? Shall I rub? Yes, sir. Yes, sir. Sir. Okay. Okay, chalo, good. Next thing. Sorry, रिएक्शनचं नाव लिहायचं विसरलो मी. फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन रिएक्शन. आता हे फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन रिएक्शन काय आहे ते आपण पाहूयात. फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन रिएक्शन, आता हे पहा, हा benzene structure means phenol is there, and this will react with the tertiary butyl chloride. So this is carbon CH3, here is CH3, here is CH3, and here is our chlorine molecule. Okay, so we knew very well whatever the carbocation is there, that carbocation is formed over here by mole of fluorine atom. ठीक आहे, आणि ज्यावेळेस फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन आपण पाहिलं त्यावेळेस आपल्याला आपण पाहिलं की tertiary carbocation is more stable than secondary carbocation. Secondary carbocation is more stable than the primary carbocation. आणि ऑलरेडी आपण जेव्हा किंवा इथलं क्लोरीन ग्रुप रिमूव्ह करतोय त्यावेळेस कार्बोकॅटायन फॉर्म होतं, आणि हे कार्बोकॅटायन कसलं कार्बोकॅटायन आहे तर टर्शरी कार्बोकॅटायन. त्यामुळे इथं कुठलीही मिथाइल शिफ्ट, हायड्राइड शिफ्ट होणार नाही. डोळे झाकून लक्षात ठेवायचं. ठीक आहे, whenever we see when we had seen about the reaction of हॅलोरिन, ज्यावेळेस आपण हॅलोरिनचे रिएक्शन पाहिले ना त्यावेळेस आपण फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन रिएक्शन पाहिली, आणि त्यामध्ये इन दॅट फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन वी हॅव सीन द डिसएडवांटेज ऑफ फ्रिडल क्राफ्ट अल्कायलेशन इज the whenever there is a heavy group is attached na, like chloroethane, chloropropane, if it has a straight chain compound, then might be there is a hydride shift or might be there is a methyl shift. Why? Because of we knew that the primary carbocation is less stable than secondary. Okay, and secondary is more stable than the
secondary is more stable than primary, and secondary is less stable than the tertiary. So tertiary is more stable. Tertiary is more stable than secondary. Secondary is more stable than primary. And in this case, we had seen that whenever the chlorine is removed, there is a formation of this compound. Here is methyl, here is methyl, here is methyl group, and this is a carbocation. So this is nothing but it is of our tertiary carbocation. So in this case, we have formed the tertiary carbocation. So there is no methyl or hydride shift. ठीक आहे, इथं कुठल्याही प्रकारची मिथाइल किंवा हायड्राइड शिफ्ट करायची बिलकुल नाही. तर मग आपण काय करूया तिथे, तर in this case, whatever the phenol is there, that phenol has undergoes the reaction and it will forms the product. I will write the name of product, that is called as P tertiary butyl phenol. Para tertiary butyl phenol. This is the structure, and whenever this para tertiary butyl group is attached over here, the hydrogen will get eliminated, and this hydrogen will attach with the chlorine. So it is formation of hydrochloric acid as a side product. Okay, so this is our overall reaction. Is it clear to all of you? Yes, sir. Yes, Okay. sir. While I am drawing this structure, sometimes minor mistakes are made, or sometimes handwriting is so not very well, because of this an application based thing is there. So that is not 100% calibrated. त्याचं जे कॅलिब्रेशन आहे ते 100% कॅलिब्रेशन नाहीये. ते कधी कधी डिव्हाइसला 70% मॅच करतो, कधी 80% मॅच करतो. त्यामुळे कॅलिब्रेशन इतकं परफेक्ट होत नाहीये. त्यामुळे थोडंसं हँड रायटिंग इकडे तिकडे होतं. ठीक आहे, लिहिताना थोडंसं प्लस मायनस होतं. सो लेट इट बी. ठीक आहे, काय प्रॉब्लेम असेल तर विचारत जा. ओके, चलो और कुछ. हा, ह्या रिएक्शन मध्ये काय प्रॉब्लेम झालेल्या रिएक्शन मध्ये आय होप सो सगळ्यांनी स्क्रीनशॉट घेतला असेल. घेतलेले सगळ्यांनी स्क्रीनशॉट? Yes, sir. Writing करू. Yes, sir. ओके, ठीक आहे, रायटिंग करते, छान, व्हेरी गुड. देन नेक्स्ट थिंग, आपल्याला काही रिएक्शन्स पाहिजेत. देर इज अ फॉर्मेशन ऑफ आवर सोडियम फिनॉक्साइड. ठीक आहे, वी विल सी that reaction. That reaction is called as formation of salt of phenol, and we knew that very well about the name of salt of phenol. Okay. So whenever our phenol is in OH, these OH phenol react with NaOH. Whenever it react with the sodium hydroxide, it will give us ONA. That is nothing but ONA plus H2O. This OH plus this H, it will give us a H2O, and here is our desired product, that is of sodium phenoxide. Okay, and this is nothing but phenol. We knew very well. So this is a reaction of formation of salt of phenol. Okay, that is nothing but the sodium phenoxide, and this is a precursor or this is an intermediate product for the formation of different kind of कंपाऊंड. आपण लास्ट टाइम रिएक्शन ज्यावेळेस पाहिल्या, क्लोरिनेशन, ब्रोमिनेशन वगैरे वगैरे, त्या रिएक्शन मध्ये आपण कॉमनली एक बेसिक थिंग पाहिली होती की तिथं सोडियम फिनॉक्साइड जो आहे तो इंटरमिडिएट प्रोडक्ट फॉर्म होतो, आणि हा सोडियम फिनॉक्साइड जो आहे तो फर्दर चेंज होतो इनटू द our desired compound. ठीक है, so next thing what we have to see is the another possible reaction happen with this compound is the when we have taken concentrated sodium hydroxide. Okay, आता हे पाहि तर थोडंसं प्रॉब्लेम येतोय.
Okay. Here is phenol and here is 2NaOH. थोडंसं कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म मध्ये आपण NaOH घेऊयात. त्यावेळेस काय होतं 2ONa plus H2. Okay. In this reaction, what we have seen is that we have taken the 2NaOH, that is concentrated hydroxide, sodium hydroxide, and 2 molecules of phenol. We will have 2 molecules of sodium phenoxide with the evolution of hydrogen gas. Who is this? Okay. Shall I rub this? Yes, sir. All of you getting reactions? Yes. Yes, sir. Good. Chalo. Next reaction, what we have to see is the. Just a second. Next reaction is determines sorry, NS determines synthesis reaction, and in this determines synthesis reaction, how the reaction occur, we have to see. We have to take raw material as usual as a phenol. Okay, this is a phenol. Okay, this phenol is there. It will react in presence of HCN cyanide group and hydrochloric acid and H2O. It will give us product that is of OH, and here is CHO. Here is it is called as para hydroxy benzaldehyde. Okay, it is nothing but the para hydroxy benzaldehyde. Okay, in this reaction, whatever the phenol is there, that phenol react with the HCN, that is of cyanide group, and hydrochloric acid in presence of H2O. Then it will give us a para hydroxy benzaldehyde. So now in this case, whatever in the previous reaction what we had studied, in that previous all the reaction we have balanced the reaction. ठीक आहे, आपण सगळ्या ज्या की रिएक्शन बघितल्या ते सगळ्या बॅलन्स होत्या. म्हणजे इथं जे की ग्रुप होते ते ग्रुप चेंज झाले, पुन्हा इथं चेंज होऊन नेक्स्ट काहीतरी आपलं प्रोडक्ट फॉर्म झाला. and in this product whatever the reactions are there that are equally balanced. But in this reaction when we see there is no balancing of reaction. Why? Because of we see this reaction happens certain situation, and in this situation some products or some molecules are formed. These molecules are replaced at the para position of phenol, and we will have the product. Why this reaction is not not we have written in the well manner. आपण जी पूर्ण मेकॅनिझम वगैरे त्याचं होतं ते पूर्ण का लिहिलं नाही, बिकॉज ऑफ वी हॅव that much of thing in this class we have to study. Okay, so so in this reaction we have to study only this part only. We have to we are not going in detail about its mechanism, how molecules are formed, how it will interact with the para position. Just simply understood that whatever the phenol is there, that will convert it into para hydroxy benzaldehyde. Is it clear?
Is it clear? Yes. Okay. Next reaction, we have to see some special reaction of phenol. This first is diazocoupling. Diazocoupling reaction we have to see. So in this first we have to see we have to take the raw material as benzene diazonium chloride. So we will see first thing. Here is N, triple bond N, Cl. Okay. Here is positive charge here. कारण इतर रेझोनन्स आहे आपल्याला माहित आहे फर्दर काय होतं ते. हे जे लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आहे ते शिफ्ट होत आहे तिथं इथला ट्रिपल बॉन्ड जो आहे तो इथं डबल बॉन्ड कडे येतोय हा इथं जातोय. सो हिअर इज रेझोनन्स स्ट्रक्चर. It is called as benzene diazonium chloride. Benzene diazonium chloride is there. This benzene diazonium chloride will react with the phenol. So I will draw the phenol in different way. Here is OH. हे वर काढलं का खाली काढलं का चालेल बट थोडंसं मी चेंज करतोय. Here is OH, here is hydrogen. So whenever these two reagents react with each other, this hydrogen and chlorine will come together and it will form a better living group, and whatever this benzene diazonium chloride is there, that will directly attach with the our phenol. So whatever the possible product is there, that we will going to draw, and this will happen in alkali condition in the pH near about 9. So whatever the possible product is there, that we are going to draw. There is nitrogen, double bond nitrogen. The resonance होतो त्यामुळे nitrogen, double bond nitrogen. Here is our next benzene structure, and here is OH2. So it is nothing but our converted into next compound, that is nothing but the orange dye with the formation of hydrochloric acid as a byproduct. Is it clear to all of you? हे फक्त जाऊन याला अटॅच होतोय आणि हा प्रोडक्ट जो आहे तो फॉर्म होतो. ठीक आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही त्याला N डबल बॉन्ड N carries OH असे ड्रॉ करू शकतो. ठीक आहे. Is it clear to all of you? Yes, sir. Yes, sir. Okay. Chalo. So next thing, up to this we have seen certain reaction. Next reaction we have to see about the Pope's reaction and condensation reaction. That we will see in the next class. Today we will stop over here. I will take the presenting. आज थोडस आपण आज लवकर थांबूयात. दोन पर्यंत थांबत असताना